नमस्कार, मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूजच्या 10 विशेष घडामोडीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हरिभक्तपरायण गजानन बुवा चाकणकर यांचा व्हायरल झालेल्या व्हिडिओची सत्यता पडताळून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी दिग्रस येथील सर्व पक्षीय नेत्यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याकडे केली आहे. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सोनाजी आमले व नायब तहसीलदार संजय भोवर यांच्यामार्फत राज्यपाल यांना देण्यात आले निवेदन. घरातील वृद्धांची सेवा करण्याचा उपदेश देणारे कीर्तनकार आपल्या घरातील वृद्ध पत्नी सामानुषपणे मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने महाराजांवर कारवाईची मागणी दिग्रस येथील सर्व पक्षीय नेत्यांनी केली. सदर महाराजांना 2 पत्नी असल्याचे सुद्धा समोर आले आहे. आज दिग्रस येथे अल्पकाळ जोराचा पाऊस पडला. या पावसामुळे दिग्रस शहरातील बाराबाई मोहल्ला येथील सागर ड्रेसेसच्या समोर इब्राहिम मास्टर कॉम्प्लेक्स रोड येथे दुर्गंधयुक्त पाणी रस्त्यावरून घरात शिरले. यापुढे पावसामुळे बाराबाई मोहल्ला येथे पाणीच पाणी होणार असे भाकीत केल्या जात आहे. दिग्रस तालुक्यामध्ये 80 ते 100 मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय कुठल्याही शेतकऱ्यांनी पेरणी करू नये अशा सूचना दिग्रस कृषी कार्यालयातर्फे करण्यात आल्या. दिग्रस येथे अनलॉक घोषित झाल्याने व्यापारी तसेच नागरिकांनी आनंद व्यक्त केला. पूर्ण वेळ दुकाने उघडी राहणार असल्याने ग्राहकांनी कुठेच गर्दी केल्याचे दृश्य दिग्रसमध्ये दिसले नाही. प्रशासनाने मात्र अनलॉक जरी झाला असेल तरी पण त्रिसूत्री मास्क सॅनिटायझर नेहमी वापरणे व सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळण्याचा सल्ला दिला. केंद्र शासनावर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर रोष व्यक्त करीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी यांनी पेट्रोल डिझेल व गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमतीविरोधात जुना पेट्रोल पंप दिग्रस येथे धरणे आंदोलन केले. यवतमाळ महिला अभियंता ग्रुपतर्फे पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून किरकोळ भाजीपाला फळे फूल विक्रेते यांना साडीच्या पशव्या करून वाटण्यात आल्या. करा वापर कापडाचा, टाळा वापर प्लॅस्टिकचा हा स्लोगन तयार करून कापडी पिशव्या झाल्या वाटप. अनुपमा कुलकर्णी, ज्योती चव्हाण, नेहा पंडित, संध्या भोयर, कविता कारिया, पूजा मुनगिनवार, वंदना चावरे, विद्या ढवळे, वैष्णवी मुनगिनवार यांनी हा उपक्रम राबविला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज 27 पॉझिटिव्ह तर 81 कोरोनामुक्त, मृत्यू 0. जिल्ह्यात 763 ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह रुग्ण. दारव्हा 6, दिग्रस 2, मारेगाव 1, पांढरकवडा 1, पुसद 9, राळेगाव 1, वणी 1, यवतमाळ 3 असे 27 पॉझिटिव्ह आहे. एसटी बसचे खाजगीकरण करण्याच्या विरोधात राष्ट्रीय बहुजन मूल निवासी कर्मचारी संघ दिग्रस यांनी आज काळी फीत लावून निषेध व्यक्त करीत आगार प्रमुख व तहसीलदार यांना निवेदन दिले. ह्या होत्या आमच्या आजच्या 10 विशेष घडामोडी. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.